नमस्कार मित्रांनो, कोर्स इन्क्वायरी मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पर्स्पेक्टिव्ह क्रॉप टूल पाहणार आहोत. पर्स्पेक्टिव्ह क्रॉप टूलसाठी सर्वात प्रथम आपण एक इमेज घेतलेली आहे. ह्यात आपण डिसाईड करणार आहोत नेमकं आपल्याला कुठल्या इमेजला किंवा कुठल्या ऑब्जेक्टला क्रॉप करायचं आहे. तुम्ही पाहत असाल इथे एक मॉनिटर स्क्रीन आहे. ती बऱ्यापैकी पर्स्पेक्टिव्ह व्ह्यूमध्ये दिसत आहे. पण इथे ह्या ऑब्जेक्टवरती सेकंड ऑब्जेक्ट म्हणजे हेअर थोडे ओव्हरलॅप झालेले आहेत, बऱ्यापैकी ब्लर आहे. आपण आतल्या पोर्शनला पर्स्पेक्टिव्ह पोर्शनला क्रॉप करू शकू. आपण इथे असलेल्या ह्या इमेजला क्रॉप करू शकतो. ही देखील इमेज बऱ्यापैकी पर्स्पेक्टिव्ह आहे. त्यातल्या त्यात ही एक बुक आहे जी देखील पर्स्पेक्टिव्हमध्ये किंवा एक लेअर डाऊन ठेवलेली तुम्हाला इमेज दिसत आहे. ह्यात देखील एक वायर ओव्हरलॅप झालेली आहे. आपण ह्यातल्या कुठल्याही एका ऑब्जेक्टला पर्स्पेक्टिव्ह क्रॉप करू शकतो. त्यासाठी सर्वात प्रथम मी TV स्क्रीनच्या ह्या इमेजला क्रॉप करणार आहे. आपण झूम करूया. झूम करण्यासाठी Ctrl+ जो आपण वापरतो, इमेजचा Ctrl+, पॅन हँड टूलने आपण त्याला स्क्रीनवरती झूम केलेला आहे. आपण बऱ्यापैकी काही पिक्सेल्स पाहू शकतो. इथे झूम केल्याने तुम्ही त्या पिक्सेल्सला अवॉइड करू शकतात. सर्वात प्रथम आपण पर्स्पेक्टिव्ह क्रॉप टूल, त्याचा शॉर्टकट C आहे, तुम्ही पाहत असाल, क्लिक करूया. इथे तुम्हाला ॲरो चेंज झालेला दिसणार आहे. तुमच्या ॲरोला प्लस ऑप्शन आलेला आहेत आणि काही वर्टेक्सेस चौकोनमध्ये दिसत आहेत आणि तुमची प्रॉपर्टी देखील इथे चेंज झालेली आहे. आपण सर्वात पहिले इथे ड्रॅग करून स्क्रीनवरती अप्लाय करूया. तुम्ही पाहत असाल बऱ्याचशा बाजूचा ऑब्जेक्टचा इथे पोर्शन ॲड झालेला आहे. इथे जे आपल्याला ॲड करायचं ते बऱ्यापैकी ॲड झालेलं नाही आहे. त्यासाठी आपल्याला ऑप्शन मिळत आहे. आपण ह्या वर्टेक्सला ड्रॅग करून इथे घेऊन येऊ शकतो. त्याचबरोबर ह्या वर्टेक्सला पण सेट करू शकतो. नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हा तुम्ही एखादा पर्स्पेक्टिव्ह किंवा कुठल्याही प्रकारचं क्रॉपिंग करत असतात किंवा सिलेक्शन करत असाल, बाहेरच्या साईडने सिलेक्शन न ठेवता 1 किंवा 2 पिक्सेल्स आतल्या साईडनेच तुम्ही त्याला क्रॉप केलेलं बेटर असतं. बिकॉज कट टू कट जेव्हा तुम्ही करतात किंवा बाहेरचा पोर्शन थोडा जरी तुम्ही कट टू कट घ्याल, तुमच्या इमेजमध्ये ते ॲड होणार असतं, जे तुम्ही लॉजिकली अवॉइड करायला हवं. तुम्ही इथे बघत असाल आपण 1 पिक्सेल्स आत ह्याला ॲड करत आहोत. अगदी खालच्या साईडने देखील लक्ष देऊन आपण ते करणार आहोत. जेव्हा तुम्ही एका सॅटिस्फॅक्टरी इमेजला अप्लाय करत आहात, तुम्हाला बऱ्यापैकी जाणवत असेल की तुम्ही ती इमेज प्रॉपरली वर्टेक्सेस ठेवून क्रॉप केलेली आहे, तेव्हा तुम्ही कमिट कमांड किंवा कीबोर्डवरचं एंटर प्रेस करू शकता आणि तुम्हाला पाहायला मिळणार आहे तुम्ही जी इमेज क्रॉप केली होती ती इथे तुम्हाला एका इमेजच्या फॉर्मॅटमध्ये, स्ट्रेट फॉर्मॅटमध्ये क्रॉप झालेली दिसणार आहे. सो अशा पद्धतीने आपण पर्स्पेक्टिव्ह क्रॉप टूलने बऱ्याचशा पर्स्पेक्टिव्ह इमेजेसला, ऑब्जेक्ट्सला क्रॉप करू शकतो. आपण आता Ctrl+Z करत आहोत. इथल्या एका इमेजला आपण परत एकदा क्रॉप करून पाहणार आहोत. सर्वात प्रथम क्रॉपिंगची सुरुवात कुठल्याही एका पॉईंटला पकडून तुम्ही करू शकता. ठरल्याप्रमाणे तुम्हाला थोडं आतल्या साईडला क्रॉपिंग ठेवून वर्टेक्सेस ॲडजस्ट करायचे आहेत. तसं झाल्यानंतर तुम्हाला एंटर करायचं आहे. सो अशा पद्धतीने आपला क्रॉप टूल, जो पर्स्पेक्टिव्ह क्रॉप टूल आहे, ह्याचा वापर करू शकतो.